गेल्या 5 वर्षांपासून आम्हाला पाणी नाही, कोर्टामध्ये कंप्लेंट टाकल्यानंतर टँकर लॉबी पूर्णपणे बंद करण्यात आली, की बिलाचे पैसे भरून आम्हाला पाणी नाही, रस्ते नाही, या नांदिवलीकरांवर कृपा होऊ दे रे देवा। आम्हाला प्रचंड त्रास होतोय, त्याच्यामध्ये जायला रस्ता नाही, पाण्याचा टँकर यायला रस्ता नाहीये, सोसायटीमध्ये काही जर प्रॉब्लेम झाला तर त्यांनी जायचं कसं, हॉस्पिटलचा प्रश्न असेल, असे अनेक समस्या आम्हाला सध्या येत आहेत। अनोखे अंदाज में वहां के नागरिकों ने पालिका प्रशासन का विरोध किया है। वहां के लोगों का कहना था कि डोंबिवली के नांदिवली परिसर में लाखों लोग रहते हैं, समय पर पालिका प्रशासन को टैक्स देते हैं, फिर भी उनके लिए पानी नहीं है। वहां के नागरिक टैंकर से पानी मंगाते थे, लेकिन पालिका ने टैंकरों पर भी कार्रवाई कर दी। अब वहां के लोग अपनी समस्या लेकर किसके पास जाए, ये बात आप तो जानते ही है कि शहर में सड़क और पानी जैसी मूलभूत सुविधाएं पूरी तरह से नदारद है। अब वहाँ के नागरिकों के लिए ये एक बड़ी समस्या बन गई है कि वो अपनी बात किसके पास रखें, कहीं भी उनकी बात सुनी नहीं जाती। पिछले 6 महीनों से वहाँ के नागरिकों को ये परेशानी झेलनी पड़ रही है। ऐसे में वहाँ के नागरिकों ने परेशान होकर एक अनोखा तरीका अपनाया, वहाँ के नागरिकों को शांति पूर्वक आंदोलन का सहारा लेना पड़ा। ऐसी जानकारी खुद वहाँ के नागरिकों ने एचएम न्यूज के सामने बयां की है। तो ये थी आज की हमारी खास रिपोर्ट। इसी तरह की खबरों के लिए बने रहे एचएम न्यूज के साथ। तब तक के लिए नमस्कार। नमस्कार, माझं नाव एकनाथ पवार, शांताराम दर्शन सोसायटीमधून मी बोलतो आहे। आमच्याकडे 5 वर्षापासून या 2-3 समस्या फार गांभीर्याने पेट घेतलेल्या आहेत। त्याच्यामध्ये जी मुख्य समस्या आहे ती म्हणजे पाण्याची आहे। 1.5-2 वर्षापासून ते इतका मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, 4-5 वेळा कारवाई झाली, जरी नगरपालिका किंवा ग्रामपंचायतीने जर कनेक्शन दिलेलं आहे हे जर तुम्हाला माहिती असेल, आणि आम्ही टॅक्ससुद्धा त्याचा भरतो आहे, हे सगळं ऑथराईज आहे, तरीसुद्धा तुम्ही आमची लाईन का कापली, आणि आता तर बऱ्याच 1.5-2 वर्षापासून पाणीच येत नाही आहे, मग हा काय प्रकार चालू आहे, सगळा सावळा गोंधळ आहे। कृपया हे पाण्याचा प्रश्न आमचा सोडवावा। त्यानंतर काही महिन्यापासून रस्त्याचं ज्यांनी काम हाती घेतलेलं आहे, चांगलीच गोष्ट आहे, प्रगती होते, पण प्रगतीच्या नावाखाली 1.5-2 महिन्यापासून आम्हाला प्रचंड त्रास होतो आहे। त्याच्यामध्ये जायला रस्ता नाही, पाण्याचा टँकर यायला रस्ता नाही आहे, सोसायटीमध्ये काही जर प्रॉब्लेम झाला तर त्यांनी जायचं कसं, हॉस्पिटलचा प्रश्न असेल, असे अनेक समस्या आम्हाला सध्या येत आहेत। इल्लीगल गोष्टी का सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गेल्या 5 वर्षांपासून आम्हाला पाणी नाही, कोर्टामध्ये कंप्लेंट टाकल्यानंतर टँकर लॉबी पूर्णपणे बंद करण्यात आली, आणि आता बुस्टरवर कारवाई फक्त टेकडी परिसरात होते। मोजून ह्या 8-10 सोसायट्या ज्या आमच्या आहेत, ज्यांनी कोर्टामध्ये कंप्लेंट केली होती, त्या सोसायट्यांवरच कारवाई केली जाते बुस्टरवर। गावामध्ये सगळीकडे सर्रास बुस्टर चालू आहेत, त्याच्यावर कारवाई नाही। रविवारी आमच्या सोसायटीमध्ये हळद होती, माझ्या सोसायटीमधले एक म्हातारे ग्रस्त आहेत, ते आता आले नाही आहेत, आम्ही बोलवलो त्यांना, पण त्यांना दम्याचा अटॅक आला आणि आम्हाला ॲम्ब्युलन्स आणायला जागा नव्हती। लिटरली माझ्याकडे नेब्युलायझर होतं, त्याच्यावरून आम्ही घरातल्या घरात ट्रीटमेंट केली। ही जर परिस्थिती, हार्ट अटॅक आला तर आम्ही करायचं काय? आमच्या लोकांनी, या पूर्ण एरियातल्या लोकांमध्ये कितीतरी सिनियर सिटीजन आहेत, कितीतरी लहान मुलं आहेत, कितीतरी गरोदर बायका आहेत, या लोकांसाठी दवाखान्याची सोय काय आहे, ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी काय आहे? ही ट्रॅफिक तुम्ही बघताय, ही रोजची संध्याकाळची कंडिशन आहे या एरियामध्ये, संध्याकाळी कुठेही ट्रॅफिक पोलीस नसतात। Thank you.